हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 4 ज्ञान कर्म संन्यास योग किंवा दिव्य ज्ञान असंही या अध्यायाचं नाव आहे. याचं अध्ययन आजपासून सुरू करतोय. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद जे इस्कॉनचे संस्थापक आहेत, संस्थापक आचार्य आहेत, कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांच्या या साध्या सोप्या भाषेमुळे भगवद्गीतेचं आपण अध्ययन करू शकतो आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी तयार केला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसंच माझ्या कोहोस्ट मिनल माताजी आणि महानंदा माताजी दोघींनाही सादर प्रणाम. उपस्थित भक्तांना सर्वांना सादर प्रणाम. सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आज आपण भगवद्गीतेचा अध्याय 4 ज्ञान कर्म संन्यास योगचं अध्ययन करतो आहोत. 3 अध्याय आपण पूर्ण केलेले आहेत. तर भगवद्गीतेचे हे जे पहिले 6 अध्याय आहेत ना, हे कर्मयोगावरती आधारित आहेत. आपल्याला कर्माच्या बद्दलचं ज्ञान देतात. आपण समजून घेतलं की आपण प्रकृतीमध्ये बद्ध जीवात्मे आहोत आणि हे बद्ध का होतो आपण, तर कर्मफळाने बद्ध होतो. काय कर्म करतो त्याची जशी फळं मिळतात आणि ती भोगण्यासाठी आपल्याला शरीर घ्यावं लागतं. तर त्यासाठी आपण हे समजून घेतोय की कशा प्रकारे आपल्याला कर्म केली पाहिजेत, ज्याद्वारे आपण कर्मबंधनातून मुक्त होऊ शकू. आता जीवनामध्ये कर्माचं काय महत्व आहे हे आपण 3ऱ्या अध्यायात जाणून घेतलं. कर्मयोग असंच 3ऱ्या अध्यायाचं नाव होतं. म्हणजे कर्म तर आपल्याला करायलाच पाहिजेत हे सांगून कृष्ण अर्जुनाला कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत घेऊन गेले. म्हणजे कर्म तर करायला हवी हे आपण जाणून घेतलं. मग ही कर्म जेव्हा कृष्णांच्या बरोबर आपण कशी जोडून घेतो हे जेव्हा समजतं तेव्हा तो कर्मयोग होतो. आता आजचा अध्याय जो 4था अध्याय आहे हा ज्ञानाचा अध्याय आहे. ज्ञान म्हणजे काय, ज्ञानाचं महत्व काय, हे ज्ञान जर का मिळवायचं असेल तर कोणाकडून मिळवायचं, ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याची स्थिती काय असते त्या व्यक्तीची, हे सगळं आता 4थ्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलंय. आणि पुढे 5व्या अध्यायामध्ये योग आणि संन्यास हे दोन्ही एकच असून ज्याने ही स्थिती प्राप्त केलेली आहे त्याचा बोध काय असतो, ह्या स्थितीचा ज्याने ही स्थिती प्राप्त केली आहे तो कसा वागतो, तो त्याची लक्षणं काय आहेत हे आपल्याला सांगितलंय, त्याचे गुणधर्म काय असतात. आता कर्मज्ञान देणारे हे सर्व अध्याय आहेत. 4था अध्याय हा या अध्यायांच्या मधोमध आलेला अध्याय आहे. पहिल्या 6 अध्यायांच्या 42 श्लोक आहेत या अध्यायामध्ये. भगवंतांच्या मुखातून त्यांची वाणी, हे दिव्य ज्ञान आपल्याला ऐकायला मिळणं भगवंतांच्या मुखातून, आणि तसंच श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताकडून एका सोप्या शब्दामध्ये आपल्याला समजून घेण्याची ही संधी मिळते. तर हे आपलं भाग्य समजलं पाहिजे. आता 3ऱ्या अध्यायामध्ये आपण समजून घेतलं की कर्माशिवाय आपण एक क्षणही कोणी राहू शकत नाही. श्वास घेणं हे पण एक प्रकारचं कर्म आहे. म्हणजे प्रत्येकाला कर्म हे करावंच लागतं.
मग कृष्णाने अर्जुनाला समजवलं की तू क्षत्रिय आहेस आणि तू तुझं कर्म कर, म्हणजे युद्ध कर आणि कर्माचं फळ मला अर्पण कर. जो आपण 30वा श्लोक बघितला होता, जो महत्वाचा म्हटला होता आपण, मयी सर्वाणि कर्माणि संन्यस्य अध्यात्म चेतसा निराशी निर्ममो भूत्वा युद्धस्व विगतज्वरः. तर तिथे कृष्ण म्हणतात की स्वधर्म कर्म हे प्रत्येकाने तत्परतेने करायला पाहिजे. स्वधर्म कर्म करण्यामध्ये कधी आपण आळस बाळगू नये आणि रजोगुणाच्या प्रभावामुळे सगळं माझंच स्वतःची स्वामित्वाची भावना आपण गाजवू नये. आणि त्यामुळे कृष्णांनी सांगितलं की सर्व कर्म ही मला समर्पित करा, त्यामुळे तुमची चित्तशुद्धी होईल आणि तुम्ही कर्मबंधनातून मुक्त व्हाल. आता हे जे हे योग्य ज्ञान आहे, हे आपल्याला वरिष्ठांचं प्राप्त करण्यासाठी वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्यायला हवं, जसे गुरु आहेत, प्रमाणित आध्यात्मिक गुरु. आणि तेव्हा आपल्याला हे योग्य प्रकारे ज्ञान प्राप्त होऊ शकतं. आपल्या मनात काही शंका असतील त्याविषयी त्याचं निरसन आपल्याला करून घेता येतं. अर्जुनाने बघा मनाने ठरवलं होतं की युद्ध करणं माझ्यासाठी योग्य नाही. कृष्ण त्याला समजावून सांगतायत गुरु म्हणून की युद्ध करणं हेच त्याच्यासाठी योग्य आहे. कृष्ण म्हणतात त्याला की माझ्या आदेशानुसार युद्ध कर, आपलं कर्तव्य पार पाड. आपण 3ऱ्या अध्यायामध्ये जनक महाराजांचं उदाहरण बघितलं की त्यांनी कसं कर्मयोगी होते आणि आत्मसाक्षात्काराची स्थिती प्राप्त करूनही ते आपलं कर्म करत राहिले, ज्याद्वारे प्रजेच्या समोर उदाहरण राहिलं की राजा असूनही ते आपली कर्तव्य पार पाडत आहेत. आणि अर्जुनाचा जो प्रश्न होता की असा कुठला आवेग आहे ज्यामुळे आपण चुकीचं कर्म करायला जणू आपल्याला धक्काच दिला जातो, करायचं नसतं पण तरी हे ते कर्म आपल्याकडून होतं. तर याचं उत्तर देताना कृष्णाने सांगितलं की काम हा तो शत्रू आहे आणि जो या गोष्टींमध्ये आपल्याला प्रवृत्त करतो. आणि आपण बघतो की या जगामध्ये एखादी गोष्ट योग्य नाही हे माहिती असून सुद्धा मनुष्य ती गोष्ट सोडू शकत नाही. जसं की तंबाखूचं सेवन आहे, सिगरेट ओढणं आहे, दारूचं सेवन आहे. अगदी दुष्परिणाम झाले, शरीरामध्ये व्याधी उत्पन्न झाल्या, मग तेव्हा तो व्यक्ती डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर सांगतात तेव्हा त्याला समजतं की किती दुष्परिणाम अशा व्यसनांनी त्याच्या शरीरावर झालेले आहेत. आणि मग त्या गोष्टी त्याला सोडायला सांगतात डॉक्टर, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं म्हणून त्याला ते सोडावं लागतं. तर इथे कृष्ण सांगतात की माझ्यासाठी कर्मफळाचा अर्जुना त्याग कर, सर्व कर्म ही मला समर्पित कर, ज्याने तुझं जीवन सार्थक होईल. ह्या जन्मीही तू सुखी होशील आणि नंतर भगवत धामाची प्राप्ती करशील. आता तू सुखी होशील याचा अर्थ आपण असा घ्यायचा नाही की भक्तांना कुठलीच दुःख येत नाहीत, संकट येत नाहीत, कृष्ण भावनेशी जोडून घेतलं म्हणजे आम्हाला काही संकट येणार नाही असा अर्थ घ्यायचा नाही. संकट जरी आली तरी भगवंत मार्गदर्शन करतात, त्या परिस्थितीतून कसा मार्ग काढायचा हे सांगतात आपल्याला. भक्ताने त्यासाठी गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आधार घेतला पाहिजे. आणि जे खूप मोठं आपल्यावर संकट येणार होतं, कृष्ण त्याची तीव्रता अत्यंत कमी करतात, हे भक्तियोगामध्ये जाणून घेतल्याने आपण समजू शकतो. आपण स्थिताधीर मुनीची लक्षणं पाहिली होती बघा, त्याच्यामध्ये तो म्हणतो की कुठलीही गोष्ट जिथे माझ्या वाट्याला आली आहे, मग ते सुख असेल किंवा दुःख असेल, हे कृष्णांच्या अनुमतीने मला पोचलं आणि कृष्ण आपली काळजी करतातच. तर त्यामुळे आपल्या वाट्याला असं कुठलंच गोष्ट ते आणणार नाहीत, संकट किंवा दुःख जे आपण सहन करू शकत नाही. आणि जी आपल्या वाटेला येतात ती आवश्यक असतात, त्यातून आपल्याला काहीतरी एक शिकवण मिळत असते, ती आपल्याला समजून घेणं हे महत्वाचं असतं. तर आजचा अध्याय दिव्य ज्ञानाचा आहे. ज्ञान घेऊन कर्म केलं तर ते श्रेष्ठ ठरतं, हे आपल्याला समजतं हा अध्याय समजून घेतल्यानंतर. आता मी पहिल्यांदा चार्ट दाखवते, सुषमा माताजींना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर त्या घेऊ शकतात. हो हो आता हो हा हो हो आहे बघा, हा मला माताजी चार्ट हवा 3रा असतो. अध्यायाचा. हो, हो तुम्ही घेता म्हणूनच आठवण केली. हा हो चार्ट हो होता मागच्या वेळेला बहुतेक, हो ना? तर पण तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या. आपण हा 3रा अध्यायाचा सारांश आहे. इथे आपण काय महत्वाचं समजून घेतलं की कर्मकांड ते कर्मयोग अशी स्थितीपर्यंत प्रगत केलं बघा कृष्णांनी अर्जुनाला. आणि प्रत्येक पुढचा अध्याय हे त्याला एक एक पायरी वरती घेऊन जातायत कृष्ण. आता भक्तियोगाकडे आपण वाटचाल करतोय, तर हे महत्वाचं सांगितलं. तसंच 3ऱ्या अध्यायामध्ये हा जो चौथा पॉइंट आहे की यत यत आचरती श्रेष्ठ, म्हणजे जे आपले समाजातले श्रेष्ठ असतात त्यांचं आचरण सामान्य जनता करते. तर अर्जुन जो घाबरत होता की मी युद्ध केलं, युद्धामध्ये ज्येष्ठांचा मृत्यू होईल, मग ज्या कौटुंबिक परंपरा आहेत, रूढी परंपरा सगळ्या नष्ट होतील असं त्याला वाटत होतं, पण त्यावरच अर्जुनाला मार्गदर्शन कृष्णांनी केलं
की तू जर का एवढ्या अवघड प्रसंगात आपलं कर्तव्य पालन केलं तर इतरांच्या समोर एक आदर्श प्रस्थापित करशील आणि सर्वजण तुझं उदाहरण घेऊन आपापली कर्तव्य पार पडतील, तेव्हा समाजामध्ये सुख शांती आणि आनंद नांदेल. धर्माची सगळीकडे व्यवस्था होईल, अधर्म पसरणार नाही. तर आणि सगळ्यात मोठा शत्रू काम, त्याच्याबद्दलही आपण जाणून घेतलं. आठवतं का कोणाला हा काम कुठे वास करतो? काय शेवटी आपण शिकून घेतलं होतं? प्रयत्न करा बरं. आपण म्हटलं होतं शत्रूची स्थानं आपल्याला माहिती पाहिजेत. जर का शत्रू दुर्जयी शत्रू आहे आपला काम, ज्याच्यावर विजय. मनाच्या इच्छेमध्ये काम वास करत राहतो, इच्छा संपत नाहीत. हा, इच्छा संपत नाही. आणि अजून 2 स्थानं त्याची कुठली? मन हे एक बरोबर आहे, 3 स्थानं आहेत त्याची. बुद्धी आणि तिसरं मनबुद्धी हा अहंकार. इंद्रिय मन आणि बुद्धी. इंद्रिय, मन आणि बुद्धी. तिन्ही महत्वाची, आपल्या तिन्ही क्षमता असतात बघा मनुष्याच्या. या क्षमता जर का आपण एकवटून जर का कृष्णधामाकडे जाण्यासाठी कृष्ण भावनेत जोडून घेतल्या तर आपण तीव्र गतीने प्रगती करतो. पण जेव्हा याच 3 क्षमता कामाच्या आहारी जातात तेव्हा आत्म्याचं पतन होतं. आता इथे 4थ्या अध्यायाचं बघा हे सगळं सारांश दाखवलेला आहे. तर कृष्णांच्या बद्दलचं ज्ञान आपल्याला समजून सांगितलेलं आहे की कृष्ण आणि आपण ह्याच्यामध्ये कसा फरक आहे. आपण म्हणतो ना कृष्णांचं स्वरूप कसं आहे? आध्यात्मिक आहे, आपलं भौतिक स्वरूप आहे. मग हे नेमकं कसं, याबद्दल सांगितलेलं आहे पहिल्या काही श्लोकांमध्ये. भगवद्गीता कृष्णांनी अर्जुनाच्या द्वारे आपल्याला सांगितली, पण यापूर्वी सगळ्यात पहिलं हे ज्ञान कोणाला सांगितलं याबद्दलचा इतिहासही आपल्याला पहिल्या 10 श्लोकांमध्ये आहे. त्याच्यानंतर वर्णाश्रम पद्धत याबद्दलची माहिती आपल्याला मधल्या काही श्लोकांमध्ये 11 ते 15 या श्लोकांमध्ये मिळते. मग कर्मयोगाचेच अध्याय असल्यामुळे कर्मयोगाबद्दल अजून सखोल ज्ञान इथे त्यांनी दिलेलं आहे, 16वा ते 24वा. मग आता कर्माने आपण म्हणतो ना दिव्य ज्ञान प्राप्त होतं. हे नेमकं कसं होतं? आपण म्हणतो की कर्म केल्याने दिव्य ज्ञान प्राप्त होतं. आता ह्याचं कसं काय, एकमेकांकडे काय संलग्नता आहे? तर हे आपल्याला 25 ते 33 या श्लोकांमध्ये कळेल. आणि पारिवारिक ज्ञानाचा सारांश, की हे जे ज्ञान आहे दिव्य ज्ञान आपण म्हणतो, तर ते घेण्याची विधी, प्राप्त करण्याची जी विधी आहे ती पण आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक आचार्यांकडून घेतली पाहिजे शिकून. असंच कोणी ज्ञान देत आहे त्या वक्त्याला जर का काही गुरु परंपरा नसेल तर आपण असं ज्ञान घेऊ नये. नेहमी गुरु परंपरेत हे ज्ञान घेतलं जावं. हे काय त्याचं महत्व आहे हे आपल्याला 34व्या श्लोकापासून पुढे समजलेलं आहे. तर इथे आता आपण हातचा अध्याय सुरू करूया. पहिल्या श्लोकाची स्लाइड घेते मी. आणि महानंदा माताजी, हरे कृष्ण. वाचाल ना तुम्ही? हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच इमौ विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योगविद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानला केला. विवस्वानने तो उपदेश मानव जातीचा जनक मनुला केला आणि मनुने तो इक्ष्वाकुला केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण काय म्हणतायत की हे दिव्य ज्ञान मी जे तुला सांगत आहे हे काही नवीन ज्ञान नाहीये. करोडो वर्षांपूर्वी हे ज्ञान मी सूर्यदेव विवस्वानला दिलं, विवस्वानने ते मनुला दिलं आणि मनुने ते इक्ष्वाकुला दिलं. असं हे ज्ञान सूर्यवंशामध्ये परंपरेने ज्ञान मिळत गेलं. पण कधी कधी कसं होतं बघा की एखाद्या वेळी हे ज्ञान व्यवस्थितपणे कोणी जण प्राप्त करत नाही आणि मग पुढच्या पिढीपर्यंत नीटपणे पोचवू शकत नाही. आता आपण काही घरांमध्ये बघतो जिथे माता पिता भक्त असतात, भगवंतांची पूजा, भोग नियमितपणे श्रवण कीर्तन वगैरे होत असतं. पण आता त्यांची मुलं जर का नास्तिक निघाली तर मग माता पित्याच्या मृत्यूच्या नंतर ही सर्व कार्य थांबतात. म्हणजे जिथे रोज अगदी पूजा व्हायची, जिथे भगवंतांना भोग लावला जायचा, आता हे सगळं कार्य थांबलेलं असतं. तसंच परंपरेमध्ये एखाद्याने ज्ञान व्यवस्थित जर का प्राप्त केलं नाही किंवा ते व्यवस्थितपणे पुढे दिलं नाही तर ते योग्य असं ज्ञान पुढे पोचत नाही, यथार्थ ज्ञान पुढे पोचवलं जात नाही. कोणी त्या ज्ञानामध्ये स्वतःची मला असं समजलं म्हणून भर घालतो किंवा त्यातला काही भाग मला अयोग्य वाटला म्हणून काढून टाकतो. तर तसंच हे भगवद्गीतेचं ज्ञान काळाच्या ओघात कुठेतरी खंडित झालं असं भगवंतांना जेव्हा वाटलं तेव्हा अर्जुनाचं निमित्त करून हे ज्ञान कृष्णांनी सर्वांपर्यंत पोहोचवलं.
भगवंतांच्या श्रीमुखातून बोलली गेलेली ही भगवद्गीता मनुष्य जीवनासाठी आपण म्हणतो इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे. म्हणजे मनुष्य जीवनामध्ये जगण्याची कला आपल्याला भगवद्गीता शिकवते आणि किती यशस्वीपणे हा मनुष्याचा जन्म आपण उपयोगामध्ये आणू शकतो हे या आपल्याला ग्रंथामध्ये समजवलंय. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की वेद आहेत, पुराण आहेत, उपनिषद आहेत, जी ही ऋषी मुनींनी लिहून ठेवली आहेत, तर आपण हे सत्य का मानलं पाहिजे? त्याच्यामध्ये जे सांगितलेलं ज्ञान आहे हे प्रमाण आहे, सत्य आहे, असं का मानायला पाहिजे आपण? तर लक्षात घेऊया की हे ज्ञान भगवंतांकडून आलेलं आहे. आता हे कसं समजायचं आपण की हे भगवंतांकडून आलंय? तर 3ऱ्या अध्यायामधला 15वा श्लोक होता बघा. कर्म ब्रह्मोद्भवत विद्धी ब्रह्माक्षर समुद्भवम तस्मात सर्वगतम ब्रह्म नित्यम यज्ञ प्रतिष्ठितम. यामध्ये काय म्हटलंय की वेदांमध्ये नियत कर्म आपल्याला सांगण्यात आली आहेत आणि वेद साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या निश्वासातून प्रकट झालेत, म्हणून ब्रह्माक्षर समुद्भवम असा शब्द आहे. आता जेव्हा आधी काळामध्ये सृष्टी उत्पन्न झाली तेव्हा भगवान श्री विष्णूंनी ब्रह्मदेवांना हे ज्ञान दिलं. प्रथम ब्रह्मदेवाने ते नारद मुनींना दिलं, नारद मुनी यांनी वेदव्यासांना दिलं, वेदव्यासांनी मग ते पुढे त्यांच्या शिष्याला दिलं. तर अशी ही एक गुरु शिष्य परंपरा आहे आणि या परंपरेतून आलेल्या ज्ञानाचं महत्व आहे. कारण इथे गुरूंनी दिलेल्या ज्ञानात कुठलीही भर न घालता किंवा कुठलाही भाग काढून न टाकता जसंच्या तसं ज्ञान हे पुढे दिलं जातं. तर त्यासाठी वेद ही भगवंतांचीच वाणी आहे हे जाणून त्यावरती पूर्ण विश्वास आपल्याला ठेवायला हवा. आता आपण जे सर्वसामान्य मनुष्य आहोत, आपल्यामध्ये अपूर्णता असतात, त्यामुळे कुठलंही शास्त्र आपण लिहू शकत नाही. जे परिपूर्ण आहेत, जे दोषरहित आहेत, म्हणजे केवळ भगवंत आहेत, त्यांच्यापासूनच शास्त्र येऊ शकतं. तर त्यासाठी शास्त्राला अपौरुषेय असंही म्हटलंय आणि भगवंतांपासूनच आल्याने या शास्त्रामध्ये कुठलीही त्रुटी राहत नाही. त्यामुळे जे संत आहेत, महात्मे आहेत, या ज्ञानाचा निसंशयपणे स्वीकार करतात आणि प्रचार प्रसारही करतात. आता आपली इंद्रिय, आपण म्हणतो आपण सामान्य माणूस आहोत, तर त्यामुळे आपली इंद्रिय ही अपूर्ण असतात किंवा मर्यादित क्षमतेची असतात आणि या मर्यादित क्षमतेच्या इंद्रियामुळेच आपण धोका खातो किंवा चुका करतो, आपल्याला भ्रम होतो आणि या भ्रमित अवस्थेमुळे आपण व्यवस्थितपणे भगवंतांना जाणू शकत नाही. पण जेव्हा आपण शास्त्राचं श्रवण करतो आणि तेव्हा हे ज्ञान प्राप्त करतो, भगवंतांचं स्वरूप जाणून घेतो, तर तेव्हा आपल्याला हे दिव्य ज्ञान प्राप्त होतं. तर या वेदांच्या ज्ञानाचा प्रभाव आता आपण बघितलं तर पाश्चात्य देशातल्या लोकांवरही पडताना बघतो. कितीतरी असे पाश्चात्य देशातील लोक आहेत जे वेदांमध्ये सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकून घेण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी भारतामध्ये येतात आणि साधना करतात. तर ज्ञान आपण म्हणतो ना उत्तराधिकाराने येतं, म्हणजे गुरु शिष्य परंपरेने येतं. म्हणून भगवद्गीता ही योग्य गुरूंकडून आपल्याला शिकून घेतली पाहिजे. आणि आपण जी भगवद्गीता शिकतो आहोत त्याचं नाव बघा, भगवद्गीता जशी आहे तशी असंच आहे. म्हणजे गुरुजींनी जे ज्ञान दिलं तेच ज्ञान परंपरेमध्ये शिष्याने पुढे दिलेलं आहे, म्हणूनच ते जशी आहे तशी असं त्याचं नाव आहे. आता ही भगवद्गीता भगवंतांची अमृतवाणी आहे. याचा स्वीकार आपण करून अत्यंत श्रद्धापूर्वक ह्याचं श्रवण पठण करायला हवं. भगवंतांवर जर का विश्वासच नसेल तर अनेक पुस्तकं जशी आपण भौतिक जगातली वाचतो तेवढंच काय ते एक पुस्तक वाचल्याचं समाधान आपल्याला मिळेल. हे ज्ञान जे आपल्यामध्ये परिवर्तन करून आणतं, आपण म्हणतो आपल्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून हे काढू शकतं. तर त्यासाठी हे ज्ञान आपल्याला हृदयाने जर का ग्रहण करायचं असेल तर श्रद्धा ठेवून, आपण भगवंतांवर श्रद्धा ठेवून त्यांना शरण जाऊनच हे ज्ञान आपण ग्रहण करू शकतो. भगवद्गीतेचं हे ज्ञान साक्षात भगवंतांकडून आलेलं आहे. त्यासाठी सर्व संत महात्मे संशयरहित होऊन या ज्ञानाचा स्वीकार करतात. आणि आपण आता लेव्हल 1 पूर्ण केली, त्याच्यामध्ये आपण हा भाग बघितला होता की म्हणजे आपण काही कॅल्क्युलेशन्स केली होती बघा, त्यावरून समजून घेतलं होतं की जवळजवळ 120 दशलक्ष वर्षांच्या पूर्वी कृष्णांनी गीतेचं हे ज्ञान सूर्यदेव विवस्वानला दिलं होतं. आता हा जो सूर्यदेव विवस्वान आहे हा क्षत्रिय आहे आणि सर्व सूर्यवंशी क्षत्रियांचा जनक म्हटला जातो. आणि जो सूर्यग्रह आहे त्या सूर्यग्रह हा सर्व ग्रहांचा राजा आहे आणि सूर्यदेव हा सूर्यग्रहाचा राजा आहे. आता सध्याच्या सूर्यदेवाचं नाव विवस्वान आहे असं सांगितलेलं आहे. आणि सूर्यग्रह हा इतर ग्रहांना उष्णता देतो, प्रकाश देतो आणि राजा असल्यामुळे अपार सामर्थ्य आहे त्याच्यामध्ये, तेज त्याच्याकडे आहे आणि हे सामर्थ्य हे भगवंतांमुळे प्राप्त झालंय सूर्यदेवाला. तर भगवंतांच्या आज्ञेचं तो पालनही करतो. तर अशा सूर्यदेव विवस्वानला
भगवंतांनी भगवद्गीतेचं ज्ञान सगळ्यात प्रथम समजून सांगितलं होतं. म्हणजे आपला पहिला शिष्य त्याला केलं. जवळजवळ 20 लाख वर्षांच्या पासून ही भगवद्गीता आपल्या पृथ्वीवर अस्तित्वात आहे. आणि 5000 वर्षांच्या पूर्वी भगवंतांनी अर्जुनाला पुन्हा एकदा ही गीता सांगितली. आता हे ज्ञान राजाला का दिलं जायचं? कारण कसं आहे, राजाला राज्य योग्य प्रकारे करता यावं म्हणून हे ज्ञान राजांना दिलं जायचं. मग राजा पुढे आपल्या प्रजेला हे ज्ञान देऊ शकत असे. आणि जसं तेच कार्य आता इथे सूर्यदेवाने पण केलं. विवस्वानने आपला पुत्र मनू आणि मनूने मग आपल्या पुत्र इक्ष्वाकूला दिलं. म्हणजे जेव्हा राजाच अशा प्रकारे भगवद्गीतेचं ज्ञान घेऊन वागतो, तर अर्थातच यथा राजा तथा प्रजा, म्हणजे तीही चांगली सद्गुणी प्रजा होते, सदाचाराने वागते. तर त्यामुळे भगवंतांनी हे ज्ञान प्रथम सूर्यदेवाला, आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे ज्ञान कुठेतरी खंडित झालं, तेव्हा मग अर्जुनाचं निमित्त करून आपल्या सर्वांपर्यंत परत पोचवलं. आता दुसरा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परंतप. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षीने ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भौतिक जगामध्ये ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण अधिकृत अशा शाळा कॉलेज यामध्ये आपल्या मुलांना प्रवेश घालून देतो. म्हणजे त्यांना तिथे दाखल करतो, ऍडमिशन तिकडे देतो. कारण आपल्याला कसं खात्री असते की अशा कॉलेजमध्ये, अशा शाळेमध्ये योग्य प्रकारे ज्ञान दिलं जाईल. आता हे जे वेदांचं ज्ञान आहे, आपण म्हटलं खूप महत्वाचं ज्ञान आहे आणि याचा प्रभाव प्रत्येकावरती होतो. कारण वेदांनी जाणून घेण्याचं काय हेतू आहे? कृष्णांना जाणून घेणं, या भौतिक जगातून आपली सुटका करून घेणं. तर त्यासाठी हे जे वेदांचं ज्ञान आहे याचा प्रभाव सगळ्यांवर पडतो. अगदी भारतातच नाही तर पाश्चात्य देशातील लोकांवरही हा वेदांचा प्रभाव पडताना दिसतो, जे भगवंतांच्या पासून दूर गेलेले असतात, पण तरीही वळून परत आता भगवंतांकडे त्यांना येताना बघतो. कारण हे खूप महत्वाचं असं हे ज्ञान आहे. तर पद्मपुराणात उल्लेख आहे की संप्रदायाच्या बाहेर आपण जर का कुठलाही मंत्र घेतला तर तो लाभ करत नाही. तर त्यासाठी आध्यात्मिक ज्ञान मिळवण्यासाठी किंवा हे जे ज्ञान व्यवस्थितपणे समजून घेण्यासाठी संप्रदायांची स्थापना करण्यात आली आणि या परंपरेतून, संप्रदायातूनच ज्ञान आपल्याला प्राप्त करायला सांगितलंय. आता जसं कोणी टीव्ही वरती किंवा कुठे युट्यूब वरती अनेक लोक भगवद्गीतेवरती बोलतात, काही जण पुस्तकं लिहितात, आपली टीका लिहितात, मला असं वाटलं म्हणून पुस्तकं छापतात. तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की ते कुठल्या गुरु शिष्य परंपरेतून आले आहेत हे पडताळून बघून मगच त्यांच्याकडून आपण ज्ञान घेतलं पाहिजे. असंच कोणी बोलत असेल म्हणून आपण ऐकलं असं आपण करू नये. त्याने आपली श्रद्धा म्हणजे डळमळीत होऊ शकते. आपण या मार्गातून बाहेरही पडू शकतो, कारण ते योग्य ज्ञान आपल्याला मिळत नाही. तर खात्री करून घ्यायला पाहिजे त्यांची गुरु शिष्य परंपरा कुठली आहे. तर हे 4 संप्रदाय आपल्याला सांगितले आहेत, 4 परंपरा सांगितल्या आहेत, जिथून ज्ञान हे अधिकृत पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. तर पहिली परंपरा आहे ब्रह्मगौडीय संप्रदाय, मग दुसरा आहे श्री संप्रदाय, तिसरा आहे रुद्र संप्रदाय आणि चौथा म्हणजे कुमार संप्रदाय. आता कृष्णांनी हे ज्ञान प्रथम ब्रह्मदेवांना दिलं आणि तो संप्रदाय म्हणजे ब्रह्मगौडीय वैष्णव संप्रदाय म्हणून ओळखला जातो. आणि माधवाचार्य हे जे वैष्णव होते ते या संप्रदायातील प्रमुख आचार्य आहेत. त्यानंतर हे ज्ञान श्री लक्ष्मी यांना दिलं श्रीकृष्णांनी आणि या परंपरेला श्री संप्रदाय असं म्हणतात. आणि रामानुजाचार्य हे या संप्रदायातले प्रमुख आचार्य मानले जातात. तसंच कृष्णांनी हे ज्ञान शंकरांना दिलं, ती रुद्र परंपरा म्हणून ओळखली गेली. आणि विष्णू स्वामी हे रुद्र परंपरेतील मुख्य आचार्य आहेत. त्यानंतर कृष्णांनी हे ज्ञान 4 कुमारांना दिलं, तर तो कुमार संप्रदाय म्हटला जातो. आणि निंबकाचार्य हे प्रमुख आचार्य आहेत कुमार संप्रदायामधले. आता इस्कॉन, जे इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्ण कॉन्शियसनेस, यामध्ये जी आपण गीता शिकतो आहोत,
तर हा संप्रदाय कुठला आहे? ब्रह्मगौडीय संप्रदाय किंवा ब्रह्ममध्व गौडीय संप्रदाय. मध्व का म्हटलेलं आहे? कारण हे आचार्य होते ज्यांच्या नावामुळे हे ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय असं नाव पडलेलं आहे. आणि या परंपरेत कृष्णांनी हे ज्ञान प्रथम ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवांनी नारद मुनींना, नारद मुनींनी व्यासदेवांना, व्यासदेवांनी त्यांचे शिष्य माधवाचार्य यांना, आणि त्यानंतर पुढे त्यांनी त्यांच्या शिष्यांना, असं करत करत भक्ती सिद्धांत सरस्वती यांना दिलं गेलं. आणि भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी ते श्रीला प्रभुपाद यांना दिलं, जे परंपरेतले 33वे आचार्य आहेत. आणि श्रीला प्रभुपादांकडून हे ज्ञान आता आपण प्राप्त करतोय. आता श्रीला प्रभुपाद ज्या वेळेला अमेरिकेला गेले होते त्यापूर्वीही अमेरिकेमध्ये भगवद्गीतेवर आधारित अनेक पुस्तकं होती, पण अशा पुस्तकांचा तिथल्या लोकांवर काहीही प्रभाव पडू शकला नाही. श्रीला प्रभुपादांची भगवद्गीता ऍज इट इज, जसं मराठीमध्ये जशी आहे तशी असं आपण नाव म्हणतो, ते इंग्लिशमध्ये त्याचं भगवद्गीता ऍज इट इज असं पुस्तक आहे ते. तर ते पुस्तक जेव्हा तिथे पोचलं तर 4 वर्षात अनेक लोकांनी ते पुस्तक वाचलं आणि त्यांच्यामध्ये खूप बदल घडून आले. त्यांच्या सवयी, त्यांचे कपडे, आचार विचार, त्यांचं अन्न, या सर्वांवरती त्या पुस्तकाच्या अभ्यासाने बदल घडून आला. आणि त्यांच्यात हे बदल घडून आल्यामुळेच हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन ते करू लागले, प्रसाद खाऊ लागले, कृष्णांच्या आनंदासाठी नृत्य संकीर्तन करू लागले. तर श्रीला प्रभुपाद म्हणत असत की हे ज्ञान त्यांना मी जरी सांगत असलो प्रत्यक्षात, तरी हे ज्ञान कृष्णांच्या परंपरेत आलंय. कृष्णांनी जे अधिकृत परंपरा स्थापन केलेली आहे, ब्रह्मगौडीय वैष्णव संप्रदाय, त्याच्यातून आल्याने हे सर्व बदल या लोकांमध्ये होऊ शकलेत. हे महत्व आहे. म्हणजे आपण जाणून घेतलं ना, गुरु शिष्य परंपरेतून हे ज्ञान आपण प्राप्त करून घ्यायला पाहिजे, तेव्हा यथार्थ ज्ञान मिळतं आणि आपल्यात बदल घडून येऊ शकतात. आता तिसरा बघू. हरे कृष्ण. स एवायं मया तेद्य योग प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्. भगवंतांशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस, म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता परंपरेतून जे यथार्थ ज्ञान आपण प्राप्त करतो त्यासाठी पात्रता काय असायला लागते, तर इथे कृष्ण सांगतात, भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यम येतदम उत्तमम. म्हणजे अर्जुना, तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, म्हणूनच तुला मी हे रहस्य सांगतो आहे. आता भगवद्गीता हा ग्रंथ आपल्या सर्वांच्यासाठी वाचनासाठी खुला आहे बघा. कोणीही हे पुस्तक आणू शकतो आणि हे वाचून ज्ञान घेऊ शकतो. मग इथे रहस्यम असा शब्द का म्हटलाय? रहस्यम हेतद उत्तमम. आता कारण कसं असतं बघा, जे कर्मी लोक असतात, ज्यांना लाभ प्राप्तीची, भोग करण्याची इच्छा ठेवतात, किंवा जे ज्ञानी आहेत ते भौतिकाला त्यागून ब्रह्मज्योतीकडे पोचून ज्ञान प्राप्त करण्याचं ध्येय ठेवतात. काही योगी आहेत ज्यांना सिद्धी प्राप्त करण्याची इच्छा असते. आता या तिन्हींपैकी कोणी भगवंतांकडे जोडून भगवंतांची सेवा करावी असा हेतू ठेवत नाही. त्यामुळे असा हेतू ठेवून जर का त्यांनी अभ्यास केला भगवद्गीतेचा, तर ते योग्य निष्कर्षापद पोहोचू शकणार नाहीत. कृष्णांना नेमकं काय सांगायचंय, भगवद्गीतेतून काय संदेश द्यायचा आहे हे ते जाणू शकणार नाहीत. जो कृष्णांच्या प्रती सेवाभाव ठेवतो तोच हे रहस्य जाणू शकतो. म्हणून कृष्ण म्हणतात अर्जुनाला की भक्त होऊनच भगवद्गीतेचं ज्ञान तुम्ही घेऊ शकता. आता बघा कसं असतं की हे म्हणजे भक्त होण्याचं हे महत्व आहे. जसं आता बघा, एखाद्या बाटलीमध्ये मध बंद करून ठेवलेला असेल तर कोणी बाहेरून त्या मधाचा जो गोडवा असतो तो काही चाखू शकणार नाही. तर भगवद्गीतेचं हे जे रहस्य आहे ना, हे केवळ भक्त जाणू शकतो, कारण कृष्णांना तो समर्पित असतो. इथे अर्जुनाला कृष्ण म्हणतात, तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, म्हणून तुला मी हे रहस्य सांगतो. तर त्यासाठी आपल्याला अर्जुनाचा आदर्श समोर ठेवला पाहिजे. अर्जुनासारखं भक्त बनूनच आपण गीता समजून घेऊ शकतो. आता कृष्णांनी भगवद्गीतेचं हे ज्ञान देण्यासाठी अर्जुनाचीच का निवड केली, याचं उत्तर आपल्याला इथे सापडू शकतं. कारण अर्जुनासारखा भक्त होऊन हे ज्ञान आपण घेऊ शकतो असं कृष्ण म्हणालेत. कृष्णांवर आपली श्रद्धा हवी, तेव्हाच त्यांची वाणी आपण समजू शकू. आणि पुढे कृष्ण म्हणतात, श्रद्धावान लभते ज्ञानम. म्हणजे श्रद्धा नसेल तर हे ज्ञान आपण विज्ञान म्हणून आचरणात आणून उपयोगात आणू शकणार नाही. तर त्यासाठी श्रद्धा हा खूप महत्वाचा भाग आहे. आता पुढे बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परैजन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयान् त्वमादौ प्रोक्तवान् इति. अर्जुन म्हणाला, सूर्यदेव विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला, हे मी कसे जाणावे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे अर्जुन प्रश्न विचारतो की कृष्ण, तुम्ही म्हणता की अनेक वर्षांपूर्वी भगवद्गीतेचा उपदेश हा तुम्ही सूर्यदेव विवस्वान याला दिलात, पण तुम्ही तर माझ्या समोर उभे आहात, आपण दोघंही द्वापार युगात आहोत, समकालीन आहोत, मग मी हे कसं मानू की तुम्ही हे ज्ञान सूर्यदेव विवस्वानला दिलं? तर आता इथे समजून घेऊया, आपल्या सर्वांच्या वतीने हा प्रश्न अर्जुनाने कृष्णांना विचारलाय. कृष्णांचं स्वरूप दिव्य आहे हे तो जाणतो. जरी देवकी पुत्र म्हणून ते प्रकट झाले असले तरी साक्षात परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहे हे त्याला माहिती आहे. पण एखाद्या सर्वसामान्य माणसाला मात्र हे समजणं कठीण आहे. म्हणून हे सत्य स्पष्ट करण्यासाठी अर्जुन हा प्रश्न कृष्णांना विचारतो, ज्याद्वारे कृष्ण आता स्वतःच त्यांच्या श्रीमुखातून हे ज्ञान देतील. आता अर्जुन हा प्रश्न स्वतःच्यासाठी विचारत नसून भगवंतांवरती जे विश्वास ठेवत नाहीत, त्यांना भगवंत मानत नाहीत, अशा आसुरी प्रवृत्तीच्या लोकांच्यासाठी हा प्रश्न अर्जुनाने विचारलाय. आता कृष्ण सर्व कारणांचं परम कारण आहे, सर्व श्रेष्ठ आहेत, हे सर्वांनी अनादी कालापासून जरी मान्य केलं असलं तरी जे आसुरिक प्रवृत्तीचे लोक असतात, नास्तिक असतात, ते मात्र या गोष्टीचा स्वीकार करत नाहीत. तर कृष्णांच्या वाणीतून मिळालेल्या ज्ञानावर नास्तिकही जाणू शकतील की कृष्ण हे कसे श्रेष्ठ आहेत, सच्चिदानंद विग्रह आहेत, आध्यात्मिक स्वरूपाचे आहेत, दिव्य आहेत आणि शाश्वत आहेत. तर अर्जुनासारख्या भक्ताला कृष्णांच्या दिव्य स्वरूपाबद्दल मुळीच संशय नसतो. पण जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, ज्यांना कृष्णांवरती श्रद्धा नसते, अशांच्यासाठी आता हा प्रश्न विचारला गेलाय. तर कृष्ण उत्तर देणार आहेत ते बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच बहुनी मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. श्री भगवान म्हणाले, माझे आणि तुझे अनेकानेक जन्म होऊन गेले आहेत. हे परंतप, मी इथे सर्व जन्म आठवू शकतो, पण तू आठवू शकत नाहीस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण म्हणतात, माझे आणि तुझे अनेकानेक जन्म होऊन गेले, पण मला त्याचं स्मरण आहे. तान्यहम वेद सर्वाणी असं म्हणतात कृष्ण, पण तुला त्याचं स्मरण नाही. आता या जगामध्ये साधारण सर्वसामान्य जीवाला बघा, गत जन्माची स्मृती नसते, पण भगवंतांचं स्वरूप कसं आहे, अनेकानेक जन्मांचं स्मरण त्यांना असू शकतं. जीव कसा देहांतर करतो, म्हणजे दुसरं शरीर धारण करतो, त्यामुळे त्याची गत जन्माची स्मृती जाते. त्याची स्मृती त्या जन्मापुरतीच मर्यादित असते. आधीच्या जन्माची स्मृती काय घडलं आपल्यापैकी कोणालाही माहिती नसतं. पण भगवंतांचं शरीर कसं आहे, दिव्य आहे, सच्चिदानंद आहे, तर त्यामुळे भगवंतांना ही स्मृती असते. पण बद्ध जीवासाठी कसं आहे, शरीर आणि आत्मा हा भेद असतो, भौतिक स्वरूपाचं असतं सामान्य मनुष्य, तर त्यासाठी त्याला ही स्मृती राहत नाही. भगवंत मात्र कसे आध्यात्मिक स्वरूप आहे, त्यांचं दिव्य स्वरूप आहे, ते अवतार घेतात तेव्हाही त्यांचं स्वरूप हे दिव्यच असतं. पण त्यांचं हे दिव्य स्वरूप जे आहेत ना, भौतिकामधील अज्ञानी व्यक्ती जाणू शकत नाहीत, मर्यादित त्यांच्या इंद्रियांच्यामुळे. आता आपल्याला बघा, काही तासांपूर्वी केलेल्या गोष्टींचं पण स्मरण नसतं. आपल्याला कोणी विचारलं सकाळपासून उठल्यापासून तुम्ही आतापर्यंत काय केलं, हे क्रमाक्रमाने सांगा, तर तेही आपण सांगू शकणार नाही. काही गोष्टी सांगू शकू, काही गोष्टी विसरून जाऊ. पण भगवंतांचं तसं नसतं, त्यांना अनेकानेक गतजन्माची स्पष्ट अशी स्मृती असते, कारण दिव्य आध्यात्मिक स्वरूप आहे त्यांचं. तर या श्लोकावरून आपण समजू शकलो की जीव देहांतर करत असल्यामुळे त्याला सर्व गोष्टींचं स्मरण नसतं, पण भगवंतांचं तसं नाही, ते आणि त्यांचं स्वरूप यामध्ये काही भेद नाही. जीवासाठी मात्र शरीर आणि आत्मा असा भेद असतो, पण भगवंतांच्यासाठी शरीर आणि आत्मा हे अभिन्न असतं. म्हणजे त्यांची स्थिती ही बद्ध जीवापासून वेगळी आहे, दिव्य आध्यात्मिक स्थिती आहे भगवंतांची, आणि आपलं स्वरूप मात्र भौतिक स्वरूप आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. अजोपि मे सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर दोन महत्वाच्या गोष्टी भगवंत या श्लोकात सांगतात.
पहिली गोष्ट सांगतात भगवंत, मी अज आहे आणि आत्मा पण अज आहे. अज म्हणजे अजन्मा. पण पुढे भगवंत म्हणतात, मी कसा आहे, भूतानां ईश्वरोऽपि सन्, म्हणजे सर्व प्राणी मात्रांचा मी स्वामी आहे. दुसरी गोष्ट महत्वाची सांगितली कृष्णांनी, आत्ममायया. आत्ममायया म्हणजे माझ्या स्वेच्छेने मी ब्रह्मांडामध्ये अवतार घेतो आणि स्वेच्छेने हे सर्व सोडून माझ्या भगवत धामामध्ये परत जातो. आता बद्ध जीवाचं मात्र असं नसतं. बद्ध जीव कर्मबंधनामुळे शरीर प्राप्त करतो. बघा, आता आपल्यापैकी कोणी आपण कुठलं शरीर मिळेल आपल्याला हे निवडू शकतो का? नाही निवडू शकत. ते आपल्या कर्मानुसार, आपल्या इच्छेनुसार भगवंत ठरवतात. त्यानंतर आपण कुठल्या, आपले आई वडील कोणते असतील हे निवडू शकतो का? नाही. कुठल्या देशात जन्म घेणार, कुठल्या कुटुंबात जन्म घेणार, आपण कसे दिसणार, हे काही ठरवू शकत नाही. या सगळ्या गोष्टी कर्मफळानुसार आपल्याला प्राप्त होतात. कोणी पुण्यकर्म केली असतील तर त्याला चांगलं सुंदर निरोगी शरीर प्राप्त होतं, धनसंपत्ती प्राप्त होते, तो खूप शिक्षण घेऊ शकतो. पण जर का पापकर्म केली असतील तर त्याला त्याचं रूप चांगलं मिळत नाही किंवा व्याधीग्रस्त शरीर असतं, कोणी निर्धन असू शकतं. म्हणजे पापपुण्यामुळे आपल्याला काही परिस्थिती प्राप्त होते. म्हणजे कर्मफळ भोगण्यासाठी आपण जन्म घेतो. पण भगवंतांचं तसं नसतं. ते कर्मफळांनी बद्ध नसतात आणि भगवंत हे स्वेच्छेने अवतार घेतात. त्यांचं कार्य संपलं, त्यांच्या लीला संपल्या की ते त्यांच्या धामामध्ये परत जातात. आता आपल्या देशाचे सर्वोच्च नागरिक म्हणजे कोण? आपले पंतप्रधान म्हणतो आपण. मग पंतप्रधानांना कसं हे स्वातंत्र्य असतं. ते काही शहरांना, काही महत्वाच्या ठिकाणांना भेट द्यायला त्यांच्या इच्छेने जातात. मग तिथे सर्व परीक्षण करतात, तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलतात आणि ते स्वेच्छेने परत जातात. तर इथे तसंच भगवंतांचं आहे. तर इथे समजून काय घ्यायचंय आपण, की स्वतःला आपण कृष्णांच्या सारखं समजणं किंवा कृष्णांना आपल्यासारखं सामान्य समजणं हे अयोग्य आहे. कृष्णांचं स्वरूप कसं आहे? दिव्य आहे आणि त्यांच्या संबंधित सर्व गोष्टी ह्या दिव्य स्वरूपाच्याच आहेत. बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा कधी धर्माचरणाचा ह्रास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, तेव्हा हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतात या श्लोकामध्ये की जेव्हा लोक भगवंतांना विसरून जातात, त्यांना आत्म्याचा विसर पडतो आणि पशुवत भोग करू लागतात, तर त्यावेळी सर्वत्र पापाचरण वाढतं, अधर्म पसरतो, तेव्हा मी अवतार घेतो. जसं हिरण्यकश्यपूच्या वेळी झालं, रावणाच्या वेळी झालं, तेव्हा भगवंतांनी अवतार घेतला. म्हणजे आता आधीच्या 6व्या श्लोकामधून कृष्ण त्यांच्याबद्दलच्या काही विशेष गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केली आहे. आपण जाणून घेतलं की कृष्ण हे सामान्य मनुष्यासारखे जरी दिसत असले तरी त्यांना अनेकानेक गतजन्मांची स्मृती असते. परंतु सामान्य मनुष्याला मात्र काही तासांपूर्वी काय केलं याचं स्मरण करायलाही स्मृतीवरती ताण द्यावा लागतो. आता आपलं शरीर हे बद्ध जीवाचं भौतिक स्वरूपाचं असल्याने या शरीराचा नाश होतो. देहांतरानंतर जेव्हा आपण दुसरं शरीर घेतो त्याला गतजन्माची स्मृती आपल्याला राहत नाही. पण कृष्ण देहांतर करत नाहीत, ते अवतीर्ण होतात आणि त्यांच्या शक्तींच्या मुळे ते मूळ देहातच त्यांच्या अवतीर्ण होऊ शकतात. कृष्णांचं शरीर हे दिव्य आहे, भौतिक शरीरासारखं नाश होणारं नाहीये ते. आणि तरीही आपण बघतो की कृष्ण बाल्यावस्थेतून कौमारी अवस्थेत, कौमारी अवस्थेतून तरुण अवस्थेत त्यांचं वय वाढल्याचं दिसतं. पण आश्चर्य म्हणजे तरुण अवस्थेच्या पुढे मात्र त्यांचं वय वाढल्याचं आपल्याला दिसत नाही. आता या कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी त्यांचं वय 89 वर्षांचं होतं. म्हणजे त्यांना नातवंड होती. म्हणजे भौतिक दृष्ट्या जर का आपण बघितलं तर त्यांचं वय झालेलं होतं. पण तरीही ते दिसत कसे होते तर 25शीतल्या एखाद्या तरुणाप्रमाणे ते भासत होते. आणि कृष्णांचं वृद्धावस्थेतलं चित्र आपण कोणी कधीच पाहिलेलं नाही, कारण ते आपल्याप्रमाणे कधी वृद्ध होत नाहीत. अवतार समाप्ती जेव्हा झाली कृष्णांची त्यावेळी त्यांचं वय 125 वर्ष आणि 7 दिवस एवढं होतं. आणि यासाठीच मग कृष्णांना अजन्मा म्हटलं जातं. ते सच्चिदानंद आहेत, त्यांचं दिव्य शरीर कधीही नाश पावत नाही. दुसरं म्हणजे काय की ते मूळ रूपात जसे आहे तसे स्वतःला प्रकट करू शकतात त्यांच्या शक्तीमुळे. त्यांच्या इच्छेनुसार ते अवतार घेऊ शकतात. जेव्हा आता अधर्माचं वर्चस्व होतं, वास्तविक धर्माचा लोप होतो, तेव्हा भगवंत त्यांच्या इच्छेनुसार प्रगट होतात. जसं कंसाच्या वेळी, रावणाच्या वेळी सर्वत्र अधर्म पसरला होता, त्यावेळेला भगवंतांनी अवतार घेतला आणि धर्माची
पुनर्स्थापना केली. हरे कृष्ण. पुढचा बघू आता. हरे कृष्ण. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण अवतार त्यांच्या घेण्याच्या मागचं कारण स्पष्ट करतात. आता क्रम बघा कसं म्हटलंय कृष्णांनी श्लोकामध्ये, परित्राणाय साधूनाम आणि मग म्हटलंय विनाशाय च दुष्कृताम. म्हणजे पहिल्यांदा परित्राणाय साधूनाम असे शब्द आलेत म्हणजे भक्तांचा उद्धार करण्याकरता, आणि मग म्हटलंय विनाशाय च दुष्कृताम म्हणजे दुष्टांचा विनाश करण्याकरता, आणि धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंत अवतार घेतात. आणि भगवंत त्यांच्या अनन्य भक्त जे असतात त्यांना आनंद देण्यासाठी खरं तर हा अवतार घेतात. आणि भगवंतांच्या भक्तांचा जे असुर प्रवृत्तीचे छळ करत असतात, जसं आता भक्त प्रल्हादचा छळ हिरण्यकश्यपूच्या द्वारे झाला, त्याच्या पित्याच्या द्वारे झाला, किंवा देवकी ही कंसाची बहीण होती, तिच्या पोटी कृष्णाचा जन्म होणार होता, त्यासाठी कंसाने देवकी आणि वसुदेव यांचा छळ केला. तर भक्तांचा उद्धार आणि मग असुरांचा विनाश करण्याकरता भगवंत विविध अवतार धारण करतात. आता खरं तर हे जे दुष्ट आहेत किंवा दुष्कृताम आहेत त्यांचा विनाश करण्यासाठी भगवंत जिथे आहेत तिथून आपल्या भगवत धामातूनच ते समर्थ आहेत दुष्टांचा नाश करायला. तर त्यासाठी त्यांना अवतार घेण्याची खरं तर गरज नाही. या दुष्टांचा वध करण्यासाठी भगवंतांचे अनेक प्रतिनिधी आहेत. सूर्यदेव आत्ताच आपण समजून घेतलं की त्याच्या उष्णतेमुळे सर्व काही संपू शकतं, किंवा इंद्रदेव त्यांनी पाडलेल्या पावसामुळे सर्वत्र प्रलय होऊ शकतो. पण भगवंत मुख्यतः भक्तांचा उद्धार करण्यासाठी हा अवतार घेतात, म्हणून परित्राणाय साधूनाम. तर साधू म्हणजे काय की भक्त जे कृष्ण भावनेशी संलग्न आहेत आणि भगवंतांचं सेवा करत आहेत, अशांना आनंद देण्यासाठी भगवंतांचा अवतार असतो. जसं आता प्रभू श्रीरामचंद्र यांचा अवतार भक्त हनुमानाला आनंद देण्यासाठी, माता सीतेचं रक्षण करण्यासाठी, माता कौसल्येला आनंद देण्यासाठी, तसे शबरी इत्यादी जे भक्त होते त्यांचा उद्धार करण्यासाठी झाला. रावणाचा अंत करणं हा मुख्य हेतू नव्हता त्या अवतारामागचा. तसंच कृष्णांनी कंस, शिशुपाल आणि अनेक असुरांचा नाश केला, त्यासाठी अवतार घेतला नाही. तर सर्व गोकुळवासी आहेत, माता यशोदा आहेत, गोपगोपी आहेत इत्यादी भक्तांच्या आनंदासाठी ते अवतीर्ण झाले. तर इथे समजून घेऊया की भगवंत हे भक्तामधला सेवाभाव बघून आकर्षित होतात आणि त्यामुळे अवतार घेतात. ते भक्तांच्या बरोबर आपल्या लीला करतात, त्यांच्या बरोबर या लीला करत असतानाच काही असुरांचा विनाशही ते करतात, धर्माची पुनर्स्थापना करतात आणि त्यांची लीला समाप्त झाली की त्यांच्या गोलोक धामामध्ये परत जातात. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जन्म कर्म च मे दिव्यम् एवयो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हे अर्जुना, माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणणारा मनुष्य देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता माझा जन्म आणि कर्म अशा दोन गोष्टींबद्दल भगवंत या श्लोकात सांगतात की ते दिव्य स्वरूपाचे आहेत, जन्म आणि कर्म. आता इथे चित्रामध्ये जसं दिसतंय आपल्याला, देवकी आणि वसुदेवांच्या समोर कारागृहात ते प्रगट झाले आणि कशा स्वरूपात प्रगट झालेले आपल्याला दिसत आहेत बघा. चतुर्भुज रूपात ते प्रकट झालेत, पितांबर घातलेले, शंख चक्र गदा पद्म मुकुट इत्यादी अलंकारासहित अत्यंत अद्भुत अशा रूपात ते प्रगट झाले. आपल्यापैकी कोणी असा जन्माला येत नाही. बाळ जन्माला येताच आपण रडतो ना, आपण जाणतो, आणि आपण बोलू शकत नाही आपल्यापैकी कोणीच. पण कृष्ण इथे कसे आहेत, हसतमुख होऊन बोलतही होते. तर भागवतम मध्ये, श्रीमद भागवतम मध्ये 10व्या स्कंदात ह्याचं खूप सुंदर वर्णन आलेलं आहे की अत्यंत सुंदर केशकलाप असलेले, कुरळे केस असलेले, आभूषण घातलेले अशा एक काय म्हणतात ते तेजस्वी रूपामध्ये भगवंत वसुदेव आणि देवकी यांच्या समोर प्रकट झाले आणि बोलत होते. तो कृष्णांचा जन्मच नाही तर कर्म ही अत्यंत दिव्य स्वरूपाची असतात. जसं आता आपण ही गोष्ट ऐकलेली आहे की यमुनेच्या पाण्याने मग त्यांना रस्ता करून दिला नंद महाराजांकडे पोहोचवण्याच्या वेळी,
अनेक असामान्य लीला भगवंतांनी केल्या, सामान्य लीलाही केल्या त्यांनी. यशोदा मातेला आपल्या मुखामध्ये ब्रह्मांडाचं दर्शन घडवलं, अर्जुनालाही विराट अशा रूपाचं दर्शन त्यांनी घडवलं. तर भगवंतांच्या अशा विलक्षण अद्भुत कार्याचं कोणी अनुकरण करू शकत नाही. आपण त्यांच्या ह्या लीला जेव्हा समजून घेतो तेव्हा त्यांच्या पुढे केवळ नतमस्तक होऊ शकतो. तर आता ह्या श्लोकामध्ये जसं म्हटलंय की जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जो जाणतो कृष्णांच्या, तर तो देहत्याग केल्यानंतर पुन्हा जन्म घेत नाही, म्हणजे पुन्हा जन्म न घेता त्यांच्या शाश्वत धामाची प्राप्ती करू शकतो. आता केवळ त्यांना जाणून घेण्याच्या, भगवंतांना जाणून घेण्याच्या प्रयत्नांनी सुद्धा आपण जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटू शकतो, हे या श्लोकात सांगितलंय. आणि भौतिक जगात आपण कितीही मोठं कार्य केलं तरी त्याचा मात्र अजिबात दिव्य लाभ मिळत नाही आणि सगळी कार्य अंततः व्यर्थच जातात मृत्यूच्या वेळेला, हेही आपण जाणतो सर्व. तर साक्षात परमपुरुषोत्तम बद्दलच्या ज्ञानाने, साक्षात श्रीकृष्णांच्या बद्दलच्या ज्ञानाने पण आपण जन्म मृत्यूच्या चक्रातून निघू शकतो. म्हणून श्रद्धेने, विश्वासाने भगवंतांची दिव्यवाणी या भगवद्गीतेचे आपण श्रवण पठण केलं पाहिजे. तर ज्याने हे कृष्णांच्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणलं त्या व्यक्तीला समजतं की माझ्या शरीरासारखं कृष्णांचं शरीर नाहीये. जन्माचं कर्माचं दिव्य स्वरूप जाणणारा हा कोण असू शकतो? केवळ भक्तच असू शकतो. आणि कारण तो श्रद्धेने हे ज्ञान प्राप्त करतो आणि अशा भक्ताला समजतं की कृष्णांचं शरीर हे दिव्य आहे. दुसरी गोष्ट समजते की कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहेत, स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे. आणि कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक असल्याने त्यांच्या भक्तिपूर्ण सेवेत मला जोडून घेतलं पाहिजे, जे माझं कर्तव्य आहे, ज्यानेच माझं उद्धार होऊ शकतो. तर या तीन गोष्टी भक्ताला समजतात आणि त्याचा पूर्ण विश्वास असतो यावर. आणि असा भक्त मग त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैती मामेती स्व अर्जुन, म्हणजे परत जन्म घेत नाही. तर भक्ताला कार्य काय असतं? भक्तिमय सेवेमध्येच तो रुजू राहतो, संलग्न राहतो आणि त्यानेच जन्म मृत्यूच्या चक्रातून त्याची सुटका होते, म्हणजे आणि भगवत प्राप्ती तो करून घेऊ शकतो. आणि भगवत धामामध्ये पोचला की परत मात्र या भौतिक जगामध्ये परत तो जन्म घेणार नाही, हे निश्चित असतं. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गतकाळातील अनेकानेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि याप्रमाणे त्या सर्वांना माझ्या विषयीचे दिव्य प्रेम प्राप्त झाले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण या 9व्या श्लोकामध्ये काय समजून घेतलं की जे भगवंतांवर श्रद्धा ठेवतात आणि त्यांच्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणून घेतात त्यांची जन्म मृत्यूच्या चक्रातून कायमची सुटका होते. पण जे देहात्म बुद्धीमध्ये आसक्त असतात, स्वतःला शरीर मानून इंद्रिय भोगामध्येच मग्न असतात, अशांना भगवंतांच्या आध्यात्मिक दिव्य शरीराची कल्पनाही करता येत नाही. पण भक्त मात्र कृष्णांवरती श्रद्धा ठेवतात, ज्ञान ठेवतात आणि शुद्ध होतात आणि कृष्णांचं प्रेमही प्राप्त होतो. पण आता हे जे देहात्म बुद्धीमध्ये आहेत, जे ज्यांची भगवंतांवरती श्रद्धा नाहीये, असे लोक मग राग, भय आणि क्रोध याने आसक्त असतात, याच्यामध्ये लिप्त असतात म्हणूया. तर आता तेच या श्लोकामध्ये आपल्याला सांगितले. वीतराग भय क्रोध. वीत म्हणजे काय? तर मुक्त होणे. कशातून मुक्त होणे? तर रागामधून मुक्त होणे. राग म्हणजे काय? आसक्ती, भौतिकाबद्दलचं अत्याधिक आकर्षण, तीव्र आकर्षण. आता तसाच विचार त्यांना असतो. देहात्म बुद्धीमध्ये स्थित असल्याने, स्वतःला शरीरच मानत असल्याने भौतिकाकडची अत्याधिक आसक्ती म्हणजे हा राग. आता जर आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर राग, भय आणि क्रोध या तिन्ही पासून मुक्ती हवी. राग, भय आणि क्रोध यांचा त्याग करून मन शुद्ध होतं, कारण या अशुद्धता मानल्या गेलेल्या आहेत. अपवित्र गोष्टी या आपल्यातून काढून टाकण्यासाठी आपल्याला हरिनामाचं श्रवण कीर्तन करण्याचा मार्ग गुरूंच्या द्वारे दिला जातो. म्हणजे कृष्णांकडे पोचायचं, भगवत धामामध्ये पोचायचं तर आपल्याला शुद्ध व्हावं लागतं. आपण वर्णन कसं करतो? शुद्ध भक्त असं म्हणतो बघा. तर हा जो शुद्ध भक्त आहे, कारण त्याच्या हृदयातून सर्व अशुद्धता गेलेल्या आहेत.
आणि जोपर्यंत हृदयामध्ये भौतिक आसक्ती आहे, भौतिकाबद्दलचं प्रेम आहे, तोपर्यंत कृष्णांच्या बद्दलचं प्रेम वाटत नाही. जेव्हा हृदय निर्मळ होतं, विकाररहित होतं, अशा हृदयामध्येच भगवंतांचा वास असू शकतो आणि त्याची अनुभूती पण हा भक्त त्या स्तराला घेऊ शकतो. आता हा राग, राग म्हणजे काय आपण समजून घेतलं, भौतिकाची अत्याधिक आसक्ती. आता या रागामुळे, या भौतिकाच्या आसक्तीमुळेच आता भय आणि क्रोधही तयार होतं. ही आसक्ती जर का कोणी सोडली भौतिकाची, तर आपोआपच भय आणि क्रोध हे कमी होत जातील. आता एखादी गोष्ट बघा भौतिक जगातली कोणाला आवडते फार, मग अत्याधिक त्या गोष्टीवरती तो आसक्त असल्याने त्याच्या मनात ही सतत भीती असते की ही मला जी गोष्ट एवढी प्रिय आहे, एवढी मला आवडते, तर ही कोणी माझ्यापासून हिरावून नेईल. इथे आपण भौतिक जगामध्ये खुर्चीसाठी, सत्तेसाठी चाललेलं राजकारण याच्या संबंधीच्या बातम्या आपण सतत ऐकत असतो, किंवा आपण काही कथा ऐकलेल्या आहेत ज्याच्यामध्ये स्वर्गामध्ये इंद्राच्या गादीसाठी आक्रमण होतात. आणि आपण हेही बघितलं की हा इंद्र कसा असतो, सदैव दक्ष असतो, भयभीत असतो, स्वर्गावरती कोणी हल्ला करत नाही ना वगैरे, अशा कथा आपण वाचलेल्या आहेत. आणि इथे वर्तमानपत्रात ज्या बातम्या वाचतो त्याच्यामध्येही आपण वाचतो की राजकारणामध्ये हे असंच सुरू असतं, कोणी माझं पद, कोणी माझी खुर्ची, सत्ता इत्यादी माझ्यापासून हिरावून घेत नाही ना, असेच नेते विचार करतात. कारण अत्याधिक आसक्त असतात त्या पदावरती, आपल्या संपत्तीसाठी, खुर्चीसाठी, आणि त्यातून हे उत्पन्न होतं भय की हे कोणी माझ्यापासून काढून घेऊ नये, हे पद काढून घेऊ नये. आता विचार करा, ज्या गोष्टीवरती आपण इतके आसक्त आहोत ती गोष्ट आपल्यापासून कोणी काढून घेतो, किंवा आपण ती मिळवण्याचा प्रयत्न करत असतो पण ती आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही काही कारणामुळे, तेव्हा मग हा क्रोध उत्पन्न होतो. म्हणजे हा आसक्ती, भौतिकाबद्दलची आसक्ती, यामुळेच मग भय आणि क्रोधही उत्पन्न होतो. तर या भौतिकाच्या आसक्तीमुळेच आपलं इंद्रिय आणि मन हे दूषित होतात आणि भौतिकामध्ये आपण गुरफटतो. पण जेव्हा हरिनामाचं श्रवण कीर्तन करण्यामध्ये आपण संलग्न होतो, या भौतिकाच्या आसक्ती पासून आपण अलिप्त व्हायला सुरुवात करतो. आता आपण आधीच्या श्लोकात जसं ऐकलं, कृष्णांनी सांगितलं की अनेक मनुष्य माझ्याविषयीचं ज्ञान घेऊन शुद्ध झालेले आहेत आणि त्यांनी भगवत धामाची प्राप्ती केलेली आहे. जसं आता कुठल्या एखाद्या असाध्य व्याधीवरती औषध सांगावं ना, तसं कृष्णांनी सांगितलंय की त्यांच्याविषयीचं हे दिव्य ज्ञान प्राप्त करून भक्त कृष्णधामाची प्राप्ती करू शकतो. त्यासाठी आपल्याला हे श्रवण कीर्तन, भगवंतांचं स्मरण, हे आपल्याला मार्ग पण सांगितलेला आहे. आणि भौतिकामध्ये आपण ज्या बघा याचा अनुभव पण हा भक्त करत असतो, ज्या वेळेला श्रवणम कीर्तनम स्मरणम तो करतो, तेव्हा त्याच्या हृदयातल्या अशुद्धता गेल्यामुळे त्याला भगवंतांच्या बद्दल प्रेम वाटू लागतं, भक्ती कार्यामध्ये अधिकाधिक जोडण्यासाठी तो उत्सुक असतो. पण आता भौतिकामध्ये बघा, ज्या वर्तमानपत्रात बातम्या असतात, टीव्ही वरती बातम्या आपण ऐकतो, ते ऐकून आपलं मन अस्वस्थ होतं. आणि आपण इथे भगवद्गीतेचा वर्ग ऐकायला आपण सर्व भक्त येतो, कृष्णांच्या वाणीचं आपण श्रवण करतो, हे श्लोक समजावून घेण्याचा प्रयत्न करतो, हा आपल्याला कुठेतरी आनंद प्राप्त होत असतो आणि हा आनंद घेण्यासाठीच आपण इच्छा करतो, त्याचमुळे हे वर्गाला आपण येतो. आता काहीतरी आनंद निश्चितच प्राप्त होतो, म्हणूनच इथे बघा कुठे अटेंडन्स कंपल्सरी नाहीये, कुठलं शुल्क आकारलं जात नाहीये, कुठली बळजबरी आपल्याला नाहीये, आपण आपल्या इच्छेने येतो आणि वर्गही इथे सुरूच राहतात आपले. याचा अर्थ काय आहे की आपला कुठेतरी हा आनंद आपण प्राप्त करत असतो कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने. तर कृष्णांविषयी कृष्ण भावनेमध्ये संलग्न झाल्याने आपली जी हृदय शुद्धी असते ना, ती होत असते. आपण ज्या अशुद्धता घेऊन अनादी काळापासून म्हणण्यापेक्षा अनादी जन्मापासून आपण वेगळे वेगळे शरीर धारण करतोय, त्या अशुद्धता हळूहळू, आपल्या मलिनता कमी होऊ लागतात. आणि ही इंद्रियांची तपस्या म्हटली जाते. आपण जेव्हा आपल्या इंद्रियांना, मनाला भगवंतांच्या कार्यासाठी संलग्न करतो, आणि ही जे शुद्धीकरण असतं ते आपल्याला भक्तिमय जीवनामध्ये, भक्ती मार्गामध्ये मग पुढे घेऊन जातं. तर जसं कमळ असतं बघा, उगवतं कुठे, चिखलामधूनच ते उगवतं, पण तरी ते चिखलाच्या बाहेर पडून ते फूल उमलतं, म्हणजे अशुद्धतेतून बाहेर निघतं. तसंच हे राग, भय, क्रोध ह्या अशुद्धता आहेत, यांच्यापासून आपल्याला दूर व्हायला हवं. आणि ह्या अशुद्धता दूर होण्यासाठी आपल्याला काय सांगितलंय कृष्णांनी, की आपल्याला श्रवणम कीर्तनम स्मरणम म्हणजे कृष्ण भावनेशी जोडून घ्यायला हवं. तर हे जे आपलं सूक्ष्म शरीर आहे ना, मन बुद्धी अहंकार यांनी बनलेलं असतं,
ते आत्म्यासाठी एक आवरण मानलं जातं. आता पुढे 13व्या अध्याय त्याच्याबद्दल आपण अधिक सखोलपणे जाणून घेऊ. पण आता ह्या स्थितीला आपण एवढं समजू की हे जे सूक्ष्म शरीर असतं ना, यामध्ये या आपल्या सगळ्या इच्छा, वासना, कर्म म्हणजे जे आपण राग, आसक्ती वगैरे जे समजून घेतले ना, हे सगळे तिथे साठवले जातात. आणि याच्या आधारावरती मग आपल्याला पुढचं भविष्यामध्ये शरीर प्राप्त होतो. मृत्यूनंतर या स्थूल शरीराचा नाश होतो, पण सूक्ष्म शरीरामध्ये या वासना, इच्छा हे घेऊन आत्मा पुढचा प्रवास करतो. आता हे कधीपर्यंत चालत राहणार? जोपर्यंत या सूक्ष्म शरीरात अशा भौतिक अशुद्धता आहेत तोपर्यंत. ज्या वेळेला आपण कृष्ण भावनेमध्ये जोडून घेतो, तेव्हा या साठवलेल्या ज्या अशुद्धता असतात ना, त्या हळूहळू कमी होऊ लागतात. आणि एक स्थिती अशी येईल ज्या वेळेला मग इथे भौतिक कुठली इच्छा उरणारच नाही, सर्व आध्यात्मिक इच्छा असतील. त्यावेळेला मग या सूक्ष्म देहाचं काहीही कारण उरत नाही. म्हणून सूक्ष्म देह संपून जातो, त्यावेळेला त्या आत्म्याची मुक्ती झाली भौतिकातून असं म्हटलं जातं. आणि तेव्हा मग तो भगवत धामामध्ये जायला, भगवंतांच्या सेवेमध्ये तो आत्मा रुजू होऊ शकतो. तर भक्ताला मुक्तीसाठी वेगळे प्रयत्न करायची त्यामुळे गरज पडत नाही. आपण भक्तिमय कार्यामध्ये स्वतःला संलग्न करून आपल्यामध्ये असलेल्या या अशुद्धता आपण दूर करू शकतो. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण सांगतात की जो भक्त ज्या प्रमाणात माझ्या बरोबर जोडून घेतो त्याच प्रमाणात मी त्याच्यावर कृपा करतो. जसं बघा, शाळेमध्ये वर्गामध्ये जी मुलं वेळच्या वेळी गृहपाठ करतात, वर्गामध्ये शिकण्याकडे लक्ष देतात, शिक्षक काय शिकवतात हे लक्षपूर्वक ऐकत असतात, तर ती मुलं शिक्षकांना आवडतात. आणि या उलट काही मागच्या बाकावरती बसलेले विद्यार्थी असतात, टिंगल-टवाळ्या करतात, खोड्या करत असतात, त्यांचं शिक्षकांकडे लक्ष नसतं. मग शिक्षक अशा विद्यार्थ्यांना ओरडतात, वेळ पडली तर त्यांना शिक्षा करतात, वर्गामध्ये लक्ष द्यायला सांगतात. आता खरं तर हे त्या मुलांच्या हितासाठी असतं. पण ही मुलं कसा विचार करतात की शिक्षक काही मुलांना चांगले मार्क्स देतात, त्यांचंच कौतुक करतात. आता ही जी पहिल्या पुढच्या बाकावर बसणारी मुलं असतात ते वेळच्या वेळी अभ्यास करतात, आपला गृहपाठ करतात, याकडे ही मुलं लक्ष देत नाही, टिंगल-टवाळ्यांमध्ये आपला वेळ वाया घालवतात, अभ्यास करत नाही. तसेच हे असुरी प्रवृत्तीचे लोक असतात. भगवंत जे सांगतात, जो उपदेश देतात त्याच्या विरुद्ध ते वागतात. म्हणून इथे भगवंत म्हणतात की जसा ज्याचा मनोभाव असेल त्याच्या अनुकूल असं मी फळ देतो. तर आपल्याला इथून काय समजतं की भगवंत आपल्या सेवेची नोंद घेतात निश्चितपणे. आपण कुठलंही अल्प कार्य जरी त्यांच्या सेवेत केलं तरी त्याची नोंद भगवंतांपर्यंत पोचलेली असते. आदान प्रदान भक्तांबरोबर भगवंत करतात. आता आपला जसा भाव असेल त्या प्रमाणात कृष्ण आपल्या बरोबर आदान प्रदान करतात. बघा, आपण अनेक भक्तांचं इथे ओळख करून घेतो. माता यशोदा आहे, भक्त हनुमान आहेत, अर्जुन आहे, किंवा गोप गोपी आहेत, कृष्णांचे गोप सवंगडी आहेत. या सर्व भक्तांचा कृष्णांकडे असलेला भाव हा एकमेकांपासून वेगळा आहे. तर हे 5 प्रमुख भाव किंवा रस असतात ज्याच्यामध्ये भक्त कृष्णांच्या बरोबर जोडले जातात. पहिला म्हणजे हा शांत रस आहे, जो भगवंतांच्या चरण कमलांवरती पूर्णपणे अनुरक्त असतात असे भक्त. जसे आता गायी आहेत वृंदावनातल्या, किंवा वृंदावनातल्या सर्व वृक्षवेली या शांत रसाने जोडलेल्या होत्या भगव कृष्णांच्या बरोबर. मग वात्सल्य रस आहे. आता कृष्णांना भक्त किंवा पुत्र, कृष्ण भक्त जो कृष्णांना आपल्या पुत्र स्वरूपात बघून त्यांच्याकडे प्रेम करतो. जसं की आता माता यशोदा आहेत, नंद महाराज आहेत, देवकी, वसुदेव, माता कौसल्य हे सर्व वात्सल्य भावाने कृष्णांबरोबर जोडलेले होते. तिसरा रस आहे माधुर्य रस, म्हणजे प्रेम भावनेने. जसं आता माता सीता आणि प्रभू श्रीराम यांच्या माधुर्य रस होता, किंवा सर्व गोपी ह्या कृष्णांच्या बरोबर माधुर्य रसामध्ये जोडल्या गेल्या होत्या. मग सख्य भाव आहे. सख्य भाव हा मित्राच्या रूपाने, जसं की आता अर्जुन आहे, सर्व गोप सवंगडी आहेत, हे कृष्णांबरोबर या सख्य रसामध्ये जोडलेले होते. आणि दास्य रस सेवकाच्या रूपात, जसं की भक्त हनुमान प्रभू रामचंद्रांच्या बरोबर या रसाने, दास्य रसाने जोडले होते.
आता हे जे शांत रस आहे ना, ह्याचं थोडंसं आपण बघूया. शांत रसाने जोडलं गेलेलं उदाहरण म्हणजे आपण गायींचं बघितलं. तर गायी आणि श्रीकृष्ण यांचं एक अत्यंत सुंदर असं एक स्नेहबंधन आहे. आणि या गोकुळातल्या ज्या गायी होत्या ना, त्या खूप स्नेह देत असत कृष्णांना. आणि कृष्णही ह्या गायींवरती नितांत प्रेम करत असत. कृष्णांचं नाव गोविंद असंच आहे, म्हणजे इंद्रियांना सुख देणारा हा अर्थ तर आहेच, तसंच गायींना आनंद देणारा असाही अर्थ आहे. गोपाल असंही कृष्णांचं नाव त्यासाठीच पडलेलं आहे. तर या कृष्णांना या गायींच्या वासरांच्या बरोबर राहायला खूप आवडतं. भागवतामध्ये कृष्णांचा उल्लेख तृणचर अनुगम असा केलेला आहे. आता गायी गवत चरतात, तृण इत्यादी खातात, आणि कृष्ण काय करायचे, हे गायींच्या मागे मागे चालायचे, म्हणून अनुगम असं म्हटलंय, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून. आता खरं तर एवढे अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, पण ते त्या गायींच्या मागे मागे चालायचे. तर कृष्ण जेव्हा वृंदावनामध्ये सर्व गायी वासरांना चरायला घेऊन जात असत, त्याचं वर्णन श्रीमद भागवतम मध्ये केलेलं आहे. त्या लीलेला गोचारण लीला असं म्हणतात. आणि कृष्ण प्रथम या सर्व तहानलेल्या गायी वासरांना यमुनेचं पाणी पिऊ द्यायचे, मग ते स्वतः पित असत. तर म्हणजे एवढं ते स्नेहबंधन त्यांचं होतं. गायी अनवाणी चालायचे म्हणून कृष्णही स्वतः काही पादत्राणे घालत नसत. तर जसं यशोदा मातेला वाटत असे कृष्णांचे श्रीचरण हे अत्यंत कोमल आहेत, काटे आहेत, दगड आहेत इत्यादी त्यांच्या कोमल पावलांना बोचतील, म्हणून ती त्यांना काही चपला घालायला सांगत असे. पण कृष्ण घालत नसत, की माझ्या गायी जेव्हा अनवाणी चालतात तर मीही तसंच चालणार म्हणे. तर गायींवरती खूप प्रेम करत असत कृष्ण. तर त्यांच्या धामाचं नावही काय आहे, गोलोक धाम असंच आहे. किंवा या गायी चरत तो पर्वतही गोवर्धन पर्वत असा आहे. आपण अनेक चित्र बघतो ज्याच्यामध्ये कृष्ण आपल्या गायी वासरांच्या सोबत उभे आहेत किंवा बसलेले आहेत. आणि या ज्या वृंदावनातल्या गायी होत्या, जेव्हा त्यांना समजलं ना की कृष्ण आपल्या पायामध्ये काही घालत नाहीत आणि तसेच चालतात कारण आमच्यासाठी, आम्ही अनवाणी चालतो म्हणून, तेव्हा या 9 लाख गायी ज्या होत्या नंद महाराजांच्या, या वृंदावनातल्या सगळ्या वेगवेगळ्या वनामध्ये जातात आणि आपल्या खुरांनी त्या मातीमधले जे छोटे छोटे दगड आहेत ते खूर घासून घासून त्यांना तोडून त्यांची बारीक अशी माती करतात. म्हणजे जसं आता धान्य आपण दळल्यावरती कसं बारीक अशी पावडर होते ना, तसं त्या मातीचं स्वरूप होतं. त्याद्वारे म्हणजे कृष्णांच्या पायाला दगड बोचू नयेत म्हणून गायींच्या अशा करण्याने त्या व्रजभूमी मधली माती आजही आपण मृदू मुलायम अशी बघतो. तर गायी बघा अत्यंत सौम्य असतात, सात्विकता असते गायीमध्ये. तिचं पालन करणं, तिचं रक्षण करणं हे अत्यंत श्रेष्ठ कार्य आहे. आणि 7 मातांमध्ये स्थान दिलं गेलेलं आहे गायीला, म्हणून गौ माता असंही म्हटलेलं आहे. तर जेव्हा आपल्याला शक्य असेल तेव्हा आपण ही गायीची सेवा केली पाहिजे. अगदी घरी गाय ठेवणं शक्य नसेल तरी गौशालेमध्ये जाऊन तिचं दर्शन घेणं आणि तिला हिरवा चारा देणं, तिचं दूध, तिच्या गोबर पासून, गौमूत्रापासून ज्या काही विविध उत्पादनं तयार होतात त्याचा आपण उपयोग केला, त्याद्वारे गायीला हे संरक्षण मिळू शकतं. म्हणजे आपल्याकडून जे होऊ शकतं ते आपण गायीसाठी केलं पाहिजे थोडक्यात. आता या श्लोकातून आपण समजून घेतलं की प्रत्येक आत्म्याकडे हे स्वातंत्र्य आहे की त्याला कृष्णाकडे जायचं आहे की नाही आणि किती प्रमाणात जायचं. आता 2 वेगळे जीवात्म्यांच्या प्रदान करताना कुठलाही भेदभाव ठेवत नाहीत. म्हणजे काय की कृष्णांची इच्छा म्हणून एकाला कृष्णांनी जास्त कृपा दिली आणि कृष्णांची इच्छा म्हणून दुसऱ्याला त्यांनी कमी कृपा दिली, असं होत नाही. इथे जीवात्म्याची जेवढी श्रद्धा असेल, जेवढं समर्पण असेल कृष्णांच्या प्रती, तेवढीच कृपा कृष्ण प्रदान करतात. म्हणजे एखाद्याला जर का भौतिकामध्ये रमायचं असेल तर कृष्ण त्याच्या इच्छेच्या आड येत नाहीत. या उलट एखादा भक्त त्यांची मनोमय सेवा करत असेल तर त्याचं अनुकूल असं फळ कृष्ण त्याला देतात. म्हणजे भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी प्रत्येक जण हा कृष्णांवरती अवलंबून असतो आणि जेवढी ज्याची श्रद्धा, जेवढं त्याचं समर्पण, तेवढाच तसंच कृपा कृष्णही प्रदान करतात. पण हे निवड करण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे की आपल्याला कृष्णांकडे जायचं आहे की नाही आणि किती प्रमाणात जायचं. आता सर्व जे भक्त असतात ते अनुकूल भावाने कृष्णांचं स्मरण करतात बघा, म्हणजे काय प्रेमभाव असतो भक्तांच्या मनामध्ये. पण जे अभक्त आहेत, जे नास्तिक आहेत, जे कृष्णांवरती श्रद्धा ठेवत नाहीत, ते कृष्णांचं स्मरण करतात पण प्रतिकूल भावाने करतात. मग त्यांच्या मनामध्ये द्वेष असतो, ईर्ष्या असते, वैर भावना असते. जसं आता रावण आहे, शिशुपाल आहे, कंस आहे, हे प्रतिकूल भावाने कृष्णांशी जोडलेले होते आणि मग तोच भाव कृष्णांनी त्यांना परत पण केला. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. कांक्षन् काङ्क्षन्त कर्मणां सिद्धि यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा.
मनुष्य या जगात सकाम कर्मांमध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मांपासून त्वरित फळप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांची भक्ती केल्याने जर मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतील तर भौतिक इच्छा पूर्ण करण्याकरता इतर देवतांची पूजा का केली जाते हे या श्लोक जाणून घेतल्यानंतर आपल्याला समजतं. आता या श्लोकामध्ये कृष्ण काय सांगतात की काही जणांच्या भौतिक इच्छा असतात त्या घेऊन ते लोक देवतांकडे जातात. त्यांना शीघ्र आणि ते त्यांचे जे लाभ असतात त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, शीघ्रतेने पूर्ण होतात. जसं आता एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. एखादा लहान मुलगा असेल, आपल्या आई बरोबर तो मार्केटमध्ये गेला असेल, तर तिथे तो हट्ट करतो की मला मिठाई घ्यायची आहे. तर आई विचारते कुठली मिठाई हवी आहे तुला? तर तो रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका गाडीकडे बोट दाखवतो. आता गाडीवरती उघड्यावरती एक जण ती मिठाई विकत असतो, त्याच्यावर माशा घोंगावत असतात. काही लोक ती मिठाई विकतही घेऊन खात असतात. आता हे आई सगळं बघते आणि त्या मुलाला समजावते की अशी मिठाई खाल्लीस तर तू आजारी पडशील. आता तो मुलगा आईला काय म्हणतो, पण आई कितीतरी माणसं ती मिठाई खातायत. तर आई सांगते, त्याला समजवते की बघ त्यांना समजत नाहीये, माशा बसल्या आहेत आणि अशी मिठाई खाल्ल्याने त्यांचं पोट दुखेल. आणि हा जो विकणारा आहे, मिठाई विकणारा, तो विकतो कारण त्याला पैसे मिळतात, त्याच्या सामानाची विक्री होते. आता हे देवतांचं जे वरदान असतं ना, हे अशा स्वरूपाचं असतं. हिरण्यकश्यपूचं उदाहरण घ्या. तो ब्रह्मदेवाकडे अमरत्वाचं वरदान त्याने मागितलं, पण नंतर पुढे सर्वत्र हाहाकार माजवला या हिरण्यकश्यपूने आपल्या आसुरी प्रवृत्तीमुळे. आता या अंततः या हिरण्यकश्यपूचा वध झाला. त्याच्यानंतर मग भस्मासुराने शंकराकडून वरदान घेतलं की मी स्पर्श करेन ते भस्म होईल, आणि शंकरांनी वरदान त्याला दिलं पण. आणि नंतर काय झालं, वरदान प्राप्त केल्यानंतर शंकरांच्याच डोक्यावरती स्पर्श करायला हा तयार झाला होता. शेवटी विष्णूंनी मोहिनी रूप घेऊन त्याला स्वतःच्याच डोक्याला स्पर्श करायला लावला, तेव्हा त्याचा अंत झाला. देवतांची संतुष्टी केली तर देवता प्रसन्न होऊन वरदान देतात, पण वरदान प्राप्त केल्यानंतर त्याचा अयोग्य वापर केल्याने जे परिणाम होतात ते दूर करू शकत नाहीत. तिथे आपली सहायता देवदेवता करू शकत नाहीत. पण कृष्ण आपली नेहमी सहायता करतात, कारण ती शक्ती केवळ कृष्णांमध्ये आहे, देवतांमध्ये ही शक्ती नाही. देवतांनी दिलेले वरदान हे भौतिक स्वरूपाचं असतं, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपाचं असतं, ते काही काळ टिकणारं असतं. आणि असं वरदान हे भौतिक बंधनाला आपल्याला कारणीभूत ठरतं. जन्म मृत्यूच्या चक्रातच मनुष्य अडकतो, भौतिकातून त्याची सुटका होत नाही. पण कृष्ण हे कसे मात्या पित्यासारखे आहेत आपल्याला. जसं त्या मुलाची आई त्याला काय सांगेल, तुला मिठाई हवी आहे ना, घेऊन खायची आहे ना, तर चांगल्या दुकानातून आपण घेऊ, जिथे माशा बसलेल्या नाही, ती झाकून ठेवलीये असं बघून घेऊ. म्हणजे दुकानदार केवळ कसं पैसे घेऊन ते सामान देतो, पण माता पिता मुलाचं हित ज्याच्यामध्ये आहे ते बघतात आणि तेच त्याला करायला देतात. तसंच कृष्ण जीवासाठी जे श्रेयस्कर आहे, सर्वतोपरी हिताचं आहे, ते सांगतात. आणि इथे कृष्ण सांगतात की भौतिक जगाचं वर्णन कृष्ण दुःखालयम अशाश्वतम असं करतात. अशाश्वतम का म्हटलंय, कारण इथल्या सर्व गोष्टी या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. तात्पुरतं सुख मिळेलही, पण अंततः दुःखच मिळेल. मग इथून तुम्ही सुटका करून घ्या आणि माझ्या भगवत धामामध्ये या, जे नित्य आहे आणि तिथे सुखच आहे, आनंदच आहे. पण आता जे देहात्म बुद्धीमध्ये आहेत, ज्या लोक रजोगुणामध्ये किंवा ज्यांचा कामामुळे काम जे आपण काल जाणून घेतलं की असंख्य इच्छा त्यांच्यामुळे प्रभावी आहेत, त्यांना इंद्रिय उपभोगांच्या खूप कार्यामध्ये खूप रुची असते. आणि या इंद्रिय उपभोगाच्या सुविधा प्राप्त करण्यासाठी पटकन लाभ त्यांना पाहिजे असतो, त्वरित पाहिजे असतात त्यांच्या इच्छा पूर्ण करून. तर त्यासाठी ते देवतांकडे जातात आणि मग त्यामुळे भौतिकातच गुंतून पडतात, जे त्यांच्या हिताचं नसतं. पण जे श्रेयस्कर आहे अशी जी कृष्ण भावना आहे ते मात्र ती स्वीकारत नाहीत. भौतिक जग हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे, त्यामुळे देवतांचे उपासक आणि त्यांना मिळालेले सर्व वर हे अशाश्वत स्वरूपाचे आहेत. पण भगवंतांचे भक्त कृष्ण भावनेचा स्वीकार करून क्रमशः शुद्ध होतात आणि शाश्वत अशा भगवत धामाची प्राप्ती करतात. आणि देवतांचे उपासक मात्र इथे भौतिक जगामध्ये वारंवार जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकून राहतात. आता 13वा आपण बघू आणि मग थांबू आज. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि वा मां विद्य कर्तारमव्ययम्. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्मांना अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत.
जरी मी या व्यवस्थेचा करता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे हे तू जाणून घे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मानवी समाज हा पशु समाजापेक्षा वेगळा कधी असेल, ज्या वेळेला तो कृष्ण भावनेशी जोडून घेतलेला असेल. पण जर का मानवी समाजही आहार, निद्रा, भय, मैथून यामध्येच व्यग्र असेल, तर मग अशा पशुच्या स्तरापासून मनुष्याला उन्नत करण्यासाठी कृष्णांनी वर्णांची निर्मिती केली. आणि हे वर्णाश्रम धर्माची जी योजना आहे ही भगवंतांनी समाजाच्या सुव्यवस्थेसाठी केली. या योजनेमध्ये कुठलंही शोषण नाही, कुठलाही वर्ण श्रेष्ठ, कुठला कनिष्ठ असं नाही. सर्व वर्ण जेव्हा आपापली कार्य व्यवस्थितपणे करतात तेव्हा सामाजिक सुव्यवस्था राहते. आता इथे कृष्णांनी काय सांगितलंय की समाजाची विभागणी ही 4 वर्णांमध्ये होते. या कुठले 4 वर्ण? तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आता ही विभागणी महत्वाचं म्हणजे गुणांच्या आधारावरती होते, म्हणून गुण कर्म विभागशः असे शब्द आलेत बघा. हे कुठल्या गुणांच्या आधारावरती होते? तर प्रकृतीचे 3 गुण, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. या गुणांच्या आधारावरती ही वर्णांची विभागणी करण्यात आली आहे. आता हे जे प्रकृतीचे 3 गुण असतात, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, प्रत्येक माणसामध्ये हे तिन्ही गुण जरी असले तरी या 3 पैकी एक गुण प्रत्येक व्यक्तीमध्ये अधिक प्रबळ असतो. आणि जो गुण प्रबळ असतो त्या गुणातली कर्म तो सहजपणे करू शकतो. जसं सत्वगुण प्रबळ कोणामध्ये म्हणतो आपण? ब्राह्मणामध्ये आहे. रजोगुण कोणामध्ये आहे प्रबळ? क्षत्रियामध्ये आहे. रजो आणि तमोगुणाचं मिश्रण म्हणजे वैश्यामध्ये आहे. आणि तमोगुणात प्रबळ असलेला जो आहे त्याला शूद्र असतो तो. आता या गुणांच्या आधारावर कृष्णांनी एक रचना केलेली आहे. आता आपल्याला माहितीये कृष्ण या सृष्टीचे रचयिता आणि पालनकर्ता दोन्ही आहेत. आणि या भौतिक जगाचं हे कार्य सुरळीतपणे सुरू राहावं म्हणून या गुणांच्या आधारावरती हे 4 विभाग केलेत. आता हा जो ब्राह्मण आहे जो सत्वगुणामध्ये स्थित आहे, सत्वगुणी व्यक्ती कुठली कार्य अगदी सहजगत्या करू शकते, तर अध्ययन करू शकतो, ज्ञान देऊ शकतो आणि इतरांना ते ज्ञान घ्यायला प्रोत्साहन देऊ शकतो. इतरांनी ज्ञान शिकावं अशी अशी त्याच्यामध्ये क्षमता असते, त्या कला असते जो इतरांना ज्ञान देण्याची. बुद्धिमान असतो त्यामुळे हे ब्रह्मज्ञान प्राप्त करतो आणि इतरांपर्यंत हे ज्ञान पोचवून त्यांना या मार्गावरती चालायला तो प्रवृत्त करतो. आता क्षत्रिय क्षत्रिय आपण म्हटलं रजोगुण प्रबळ असतो, तो कुठली कार्य करू शकतो सहजपणे रजोगुणाच्या प्रभावामुळे? तर शासन करण्याचं कार्य, संरक्षणाचं कार्य हे तो करतो. आता जे धार्मिक मार्गावरती चालतात अशा व्यक्तींना म्हणजे ब्राह्मणांना, तसेच स्त्रिया आहेत, समाजात लहान मुलं, वृद्ध, हे या लोकांना काही असुरी प्रवृत्तीचे लोक त्रास देतात, तर त्यांच्यापासून रक्षण करण्याचं कार्य क्षत्रिय करतो. म्हणजे क्षत्रिय नसतील तर सर्वत्र अधर्म पसरेल. रजोगुणचा प्रभाव असतो, क्रियाशीलताचा जो गुण आहे, लक्षण आहे, हे रजोगुणामुळे येतं. तर त्यामुळे कुठेही अत्याचार होत असेल तर ते थांबवण्याचं कार्य क्षत्रिय करतो. युद्ध करावं लागलं देशाचं रक्षण करण्यासाठी तो शस्त्र उचलतो. आणि आजच्या दृष्टीने आपण बघितलं तर जे एअरफोर्स, आर्मी, नेव्ही मध्ये कार्य करतात किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस मध्ये असतात त्यांच्यामुळे त्यांच्यामध्ये हा रजोगुणाच्या प्रभावाने ते क्षत्रियांचा गुण असतो. आता वैश्य वैश्य म्हणजे रजोगुण तमोगुणाचं मिश्रण आहे. मग हा कुठली कार्य करतो? तर कृषी, गौरक्षा आणि वाणिज्य. शेती करून हे अन्नधान्य उगवतात, गायींचं रक्षण करतात. आणि मनुष्याचं जे शरीर आहे, ज्या शरीराने आपण माध्यम बनवून आपल्या आत्म्याला भगवत धामापर्यंत घेऊन जाऊ शकतो, या शरीराचं अन्नधान्य, दूध इत्यादी देऊन पोषण करण्याचं कार्य हे वैश्याच्या द्वारे होतं. शूद्र शूद्र काय करतो? तो तमोगुणात स्थित आहे. आता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्याकडे तो सेवक म्हणून काम करू शकतो. आता बघा प्रत्येकाच्या गुणाप्रमाणे सगळ्यांनाच काही सगळी कार्य करायला जमतात असं नाही. हा शूद्र असतो त्याची बुद्धी तेवढी प्रखर नसते ब्राह्मणा एवढी, क्षत्रियासारखी लढाऊ वृत्ती त्याच्यामध्ये नसते, वैश्यासारखा व्यापार तो करू शकत नाही, त्याला जमत नाही. पण या तिघांकडे राहून सेवकाचं काम तो करू शकतो. आता ही अशी जी गुणांच्या आधारावरती विभागणी करण्यात आलेली आहे ही मनुष्य समाजासाठी केलेली आहे. पशु, पक्षी, प्राणी इत्यादींमध्ये ही विभागणी नाही. आणि या गुणांच्या वरती आधारित आपली कर्म ही ठरतात. त्या गुणांच्या प्रभावामुळे त्या गुणाच्या प्राबल्यामुळे ती कर्म तो मनुष्य अगदी सहजगत्या करू शकतो. आणि विशेष म्हणजे 4ही वर्णांना कृष्णांची प्राप्ती त्या त्या वर्णात राहूनच होऊ शकते. जसं आता आपण म्हणतो ना शरीरासाठी कसा प्रत्येक अवयव महत्वाचा आहे, मग डोक्यामध्ये मेंदू स्थित आहे म्हणून केवळ डोकं महत्वाचं
महत्वाचा आहे का? तर नाही, हातपायही तेवढेच महत्वाचे आहे. शरीर सुरळीत चालण्यासाठी सर्व अवयव जसे महत्वाचे आहेत, तसे चारही वर्ण आपली निर्धारित कार्य जेव्हा व्यवस्थितरित्या करतात, तेव्हा समाज सुरळीत चालतो आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो. तर इथे काय समजून घ्यायला पाहिजे आपल्याला, की ही विभागणी गुणांच्या आधारावर केली आहे. आता एखादा माणूस ब्राह्मण कुटुंबात जन्माला आला असेल, पण त्याचा गुण जर का तमोगुणात असेल, तो तमोगुण प्रबळ असेल त्याच्यामध्ये, तर त्याला शूद्रच समजलं पाहिजे. किंवा एखाद्या शूद्राच्या कुटुंबात जन्माला आला असेल, पण गुणाने जर का तो सात्विक असेल, तर त्याला ब्राह्मण समजलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे इथे कुठला वर्ण श्रेष्ठ, कुठला वर्ग कनिष्ठ असं नाहीये. प्रकृतीचा जो गुण प्रबळ आहे त्या व्यक्तीमध्ये, ते जाणून त्याने त्यानुसार कृष्णांच्या आनंदासाठी कर्म केलं पाहिजे, हे त्याच्यासाठी योग्य ठरेल. आता ह्या चारही वर्णांना त्या त्या वर्णात राहूनच भगवत प्राप्ती करता येते. कालच आपण 35व्या श्लोकामध्ये 3ऱ्या अध्यायातलं समजून घेतलं, की मनुष्याने इतरांच्या कर्माचं उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्माचं दोषयुक्त जरी असलं ना, तरी ते पालन करणं श्रेयस्कर आहे. म्हणजे सत्वगुणात स्थित असलेल्या ब्राह्मणाने ब्राह्मणाचं कार्य करावं आणि ते कार्य त्याने भगवंतांच्या बरोबर जोडून घ्यावं. ब्राह्मणाने असा विचार केला, की मी ज्ञान संपादन करतो, मी इतरांना देतो, पण मला याच्यामध्ये काही विशेष धनप्राप्ती होत नाही. मात्र वैश्याला कसं व्यापार करून खूप धन मिळतो, मग मीही व्यापार करतो, तर हे अयोग्य होईल. क्षत्रिय, आता जो रजोगुणात स्थित आहे, ज्याचं कार्य आहे शौर्याने लढणं, संरक्षण करणं, हे कार्य त्याने भगवंतांच्या बरोबर जोडलं पाहिजे. क्षत्रिय असं म्हणू लागला, की या संरक्षणाच्या कार्यात मला अनेकांची हत्या करावी लागते, हिंसा करावी लागते, त्यापेक्षा ब्राह्मणाचं कार्य बरं, तो कोणाची हिंसा करत नाही, तर हे अयोग्य राहील. स्वतःचं जे नियत कर्म आहे ते दोषयुक्त जरी असलं, तरी त्याचं पालन करणं हे अधिक श्रेष्ठ आहे. म्हणून अर्जुनालाही कृष्ण हेच सांगतात, की तू क्षत्रिय आहेस आणि तुझ्या कर्तव्याचं तू पालन कर, युद्ध कर. ब्राह्मणाचं कार्य स्वीकारू नकोस. जंगलात जाऊन ज्ञान संपादन करणं हे जे तू करायला बघतोयस, ते तुझ्यासाठी अयोग्य आहे. ज्याला जे कर्म प्राप्त आहे त्याचं पालन त्याने करावं आणि हे कार्य करत असताना ते भगवंतांच्या बरोबर जोडून घ्यावं, ज्याने क्रमशः मग त्याची प्रगती होईल. कारण हे कार्य गुणांच्या वरती आधारित असतं आणि ते कार्य तो सहजगत्या करू पण शकतो आणि तेच कार्य जेव्हा तो भगवंतांच्या बरोबर जोडतो, तेव्हा त्याची शीघ्र प्रगतीही होते. तर प्रत्येक कार्यामध्ये दोष आहेत हे समजून दुसऱ्याचं कार्य आपण स्वीकारू नये. जे कार्य आपल्याला प्राप्त आहे त्या कार्यात दोष जरी असले तरी तेच कार्य आपण करायला पाहिजे. म्हणजे समजून काय घेतलं महत्वाचं आपण, की एखाद्या डॉक्टरचा मुलगा आहे म्हणून आपण त्याला डॉक्टर मानतो का? नाही. किंवा वकिलाचा मुलगा आहे म्हणून त्याला वकील मानतो का? तर नाही. त्यासाठी पात्रता लागते, शिक्षण घ्यावं लागतं. तसंच ब्राह्मण कुटुंबात जन्माला आला म्हणून तो गुणाने ब्राह्मण नाही. तर इथे कृष्ण स्पष्टपणे सांगतात, की चातुर्वर्णम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. गुण असायला पाहिजेत आणि त्यानुसार त्याचं आचरणही असायला पाहिजे. किती वाजले आता? 4:32 झाले. एक गोष्ट आहे पण ती आपण आता उद्या घेऊया. तर इथे मी थांबवते वर्ग आणि मग उद्या आपण पुढचं हे करू. रेकॉर्डिंग थांबवते प्रथम.